देशात कोरोनाविरुद्ध लढ्यात योगदान देण्यासाठी राष्ट्रपती रामनाथ कोविंद हेही पुढे सरसवले आहेत. त्यातून त्यांनी विविध प्रकारचा खर्च कमी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्याअंतर्गत राष्ट्रपतींनी स्वतःच्या वेतनात वर्षभरासाठी 30% कपात केली आहे. खर्च कमी करण्यासाठी राष्ट्रपती देशांतर्गत दौरेसुद्धा कमी करणार आहेत. सोशल डिस्टन्सिंगचं पालन हा त्यामागचा उद्देश आहे. जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी राष्ट्रपती प्रामुख्यानं तंत्रज्ञानाचा आधार घेणार आहेत. राष्ट्रपती भवनाकडून आयोजित केल्या जाणाऱ्या मेजवान्या आणि इतर समारंभासाठीही काटकसरीनं पावलं उचलली जाणार आहेत. त्यासाठी पाहुण्यांची यादी छोटी ठेवली जाईल. खाद्यपदार्थांची रेलचेल कमी असेल. त्याशिवाय सुशोभीकरणासाठी साहित्य कमी वापरलं जाणार आहे. राष्ट्रपतीसाठी सुमारे 10 कोटी रुपयांची आलिशान लिमुझिनी कार घेतली जाणार होती. ती खरेदी लांबणीवर टाकण्याचा निर्णय राष्ट्रपतींनी घेतला आहे. राष्ट्रपतींना दरमहा 5 लाख रुपये वेतन मिळतं. आता वेतन कपात आणि काटकसरीचा राष्ट्रपतींच्या निर्णयामुळे चालू आर्थिक वर्षात राष्ट्रपती भवनाची सुमारे 20% बचत होणार आहे. त्यामुळे 45 कोटी रुपये वाचणार आहेत.